तर निश्चित रीते सामना सुरू होते दोन्ही टीमला आपण शुभेच्छा देऊया. विशाल दुबे स्पर्धेतील शब्द गुरुदेव. इथे आपण पाहतो मैदानावरती मॅच खूप चांगला असेल कारण दुसऱ्या फेरीतील दुसरा मॅच प्रेक्षक वर्ग एन्जॉय करत आहेत. स्पर्धेमध्ये तिसरी रात्र निश्चितच महाशिवरात्री सुरू होईल निश्चित आपण सकाळी. तर शुभेच्छा देऊया इथे रात्रीच आपण सर्वांना. उद्या महाशिवरात्री आहे. उद्या देखील या विभागातील नामवंत संघ असतील. मलंगड परिसरातील सर्व नामवंत संघ तुम्हाला इथे खेळताना पाहायला भेटतील. तर वया मॅच कडे गॅमोन होतोय. चार षटकांचा मॅच. षटक घेऊन येतो पहिलं पावर प्लेच. पहिलाच बॉल सुरेख फटका कार्पेटच्या माध्यमातून चेंडू जाईल वाडीश लॉंगांच्या दिशेनं. तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण. जोपर्यंत चेंडू उचलून फेक केली जाईल तोपर्यंत मात्र मिळत आहेत दोन धाबा. खात खोल झाल्या मैदानावरती आपण पाहतोय दोन सलामी फलंदाज. तर अर्जुन परदेशी आणि रोशन पाडेल दोन फलंदाज मैदानावरती. तर गोलंदाज सुधीर पाटील कानपड एक्सप्रेस या नावाने ज्याला संबोधलं जातो तो सुधीर पाटील. लेफ्ट हँड ओव्हर द विकेट हा चेंडू फिटकावून देतोय. सुरेख फटका मिड विकेटच्या डोक्यावर चेंडूला फेकून दिलाय. बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. धावसंख्या आपण पाहतो धावपळगती लागली ती आठ धावा. सुरेख सुरुवात. हा चेंडू इथे खोलपट टप्प्याचा होता. स्ट्रॉंग अपील. अपिलामध्ये उत्साह होता. चेंडू पडल्यानंतर बघा आउटस्विन पाहायला भेटला. थोडस बाहेरच्या दिशेला निघत असताना इथे मात्र डॉट चेंडूची समाप्ती. निश्चित मॅचला एन्जॉय करतात आमचे अनिल डोपरी उसाटणे. आमचे नेतलेसे महेश दादा देखील इथे मॅचला एन्जॉय करतात. त्यांचं देखील स्वागत करेल कारण पहिला मॅच पासून आपण बघतो दोन्ही दोघे जण इथे उपस्थित आहेत आणि आतापर्यंत ही मॅच एन्जॉय करतात. किती क्रिकेटचं वेळ आहे हे आज पाहायला भेटलं. हा चेंडू सुरेख होता. इथे एक धाव आणि एका धाबीच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकते. एकूण स्कोर आपण पाहतोय नऊ धाबा. षटक क्रमांक पहिलं मैदानावरती सुरू या. सुधीर पाणीच्या माध्यमातून फेकलं जात आहे. पावर प्ले मध्ये बघा दोन क्षेत्ररक्षक तुम्हाला तीस गज घेरेच्या बाहेर पाहायला भेटतात. एक क्षेत्ररक्षक मिड विकेटला एक क्षेत्ररक्षक लॉंगॉनला. असे दोन क्षेत्ररक्षक मात्र क्षेत्ररक्षामध्ये परिवर्तन. लॉंगॉनचा क्षेत्ररक्षक आता तीस गज घेऱ्यामध्ये मिड ऑनमध्ये आणलाय आणि इथे मिड ऑफचा क्षेत्ररक्षक लॉंग ऑफमध्ये अर्थात क्षेत्ररक्षामध्ये परिवर्तन. तर इथे मिड विकेट आणि लॉंग ऑफ असे दोन क्षेत्ररक्षक तीस गज घेरेच्या बाहेर पावर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये. हा चेंडू सुरेख होता. पडल्यानंतर फलंदाजाला बीट करतोय. डॉट चेंडूची समाप्ती. तर नऊ धावा धावा इथे लागल्यात. बघा एक षटकार मारल्यानंतर देखील इथे कमबॅक दाखवलाय. कौतुक करायला हवं इथे गोलंदाज सुधीर पाडीचं जो षटक फेकतो पहिलं. कोलबा टप्प्याचा चेंडू सुरेख होता. इथे मात्र लिमिट ऑनच्या रिझन मध्ये क्षेत्ररक्षकानं अडवलाय. जोपर्यंत मिळेल एकच धाव. षटक समाप्त होत आहेत पहिलं आणि पहिला षटकाच्या समाप्तीनंतर एकूण स्कोर धावपळकाबती लागलाय तो दहा धावा. अरे हवे तो अपने क्या बात है. तर इथे षटक समाप्त झालेत पहिलं आणि पहिल्या षटकामध्ये बॅटिंग करताना चिंचपडा टीमने धाबा बनवलेत. फक्त दहा धाबा. निश्चित चार षटकांचा मॅच असेल. क्रिकेटचे दर्दी प्रेक्षक दाही मॅचला एन्जॉय करतात. त्यांचं देखील आपण स्वागत करूया कारण इथे फाजलेत दोन बाजूंना 25 मिनिटं. हा सामना सूर्य मैदानावरती सेकंड ओव्हरचा सेकंड मॅच. हा चेंडू सुरेख फटका. चेंडू जाईल कार्पेटच्या माध्यमातून. जोपर्यंत फिल्डर तिथे येईल आणि चेंडू उचलून फेक करेल तोपर्यंत मिळतील फक्त एकच धाबा. धाबसंख्या 11.
सिंगडबीच्या माध्यमातून संघ पुढे सरकतोय. एकूण स्कोर आपल्याला पाहिजे तो 11 धावा. आणि निश्चित इथे जर 4 षटकांमध्ये 40-45 धावेचं टार्गेट जरी सेट केलं तरी मात्र मॅच खूप चांगला रफ अँड टफ प्रेक्षकांना पाहायला भेटेल. कारण मागच्या वर्षी देखील कणपोळी संघ या स्पर्धेमध्ये आला आणि खूप चांगली कामगिरी. मागच्या वर्षी कणपोळी संघानं सेकंड प्राइज अर्थात रनरअप संघ राहिला. कारण प्रेमनाथ इलेव्हन मोरबी संघानं त्या संघाला परास्त केलं मेघापाण्यामध्ये आणि हा संघ सेकंड नंबर अर्थात रनरअप संघ राहिला या स्पर्धेमध्ये. मध्ये यावर्षी तेच स्वप्न घेऊन इथे उतरला मैदानावरती. पहिला मॅच देखील खूप चांगला जिंकला. मध्ये इथे दुसरा मॅच बघा. इथे त्यांचा समोर देवांश इलेव्हन चिंचपाडा संघ. तर निश्चित मागच्या वर्षी हा संघ तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी राहिला. कारण सेकंड प्राइज गावदेवी काकडबर संघ राहिला आणि फर्स्ट प्राइज प्रेमनाथ इलेव्हन मोरबी संघ होता. आणि निश्चित हा संघ तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी होता. मध्ये यावर्षी स्वप्न उंच घेऊन आलाय. यावर्षी चॅम्पियन होण्याचं त्यांचं स्वप्न आहे मैदानावरती. हा चेंडू सुरेख होता पडल्यानंतर डीप राहिला. फलंदाज मात्र बीट होत आहेत. धाव संख्या अद्याप स्थिरावलेली आपण पाहणार. एकूण स्कोर आपण पाहतो इथे 11 धावा. सेकंड ओव्हर गोलंदाज आदेश मते. पहिला पापडपूरमध्ये सुधीर पांडेनं खूप चांगली गोलंदाजी केली. मध्ये इथे आदेश पांडेच्या आदेश पतेच्या माध्यमातून गोलंदाजी केली जाते. खूप चांगला गोलंदाज आहे. निश्चित इथे सेकंड ओव्हर फेकतोय. हा चेंडू हवेमध्ये शतक दूर आहेत. जोपर्यंत येतील आणि तोपर्यंत मिळेल फक्त दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न दाखवलाय. शानदार रनिंग विथ द विकेट. दोघांमध्ये ताळमेळ खूप चांगला होता आणि इथे 2 धावा मिळतात. एकूण स्कोर पुढे सरकेत 13 धावा. षटक क्रमांक आपण पाहतो दुसऱ्या मैदानावरती सुरू आहे आणि एकूण धावा झाले ते 13 धावा. निश्चित इथे 45-40 धावेचं टार्गेट जरी सेट झालं तरी सुद्धा मॅच खूप चांगला पाहायला भेटेल. तरी एका बाजूला काळपुरी संघ म्हटलं तर त्यांच्याकडे बॅटिंग लाईनअप खूप मजबूत आहे. त्यामुळे देवांश इलेव्हन चिंचपडा टीमला इथे 40-45 धावेचं टार्गेट तरी सेट करावं लागेल. हा चेंडू सुरेख होता पडल्यानंतर बीट झालाय. बॉडीला ब्रश करून चेंडू इथे स्टीली मिडऑफच्या रेझरमध्ये. एकच धाव मिळते आणि 1 धावेच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरकेल. 14 धावा. सिंगडबच्या माध्यमातून संघ पुढे सरकतोय आणि एकूण स्कोर आतापर्यंत 14 पाहायला भेटला. एक एक बॉल पुढे सरकतोय. निश्चित आपण पाहतोय इथे सामना स्पीडअप करा विनंती करेल पंचांना देखील. कारण मागच्या वर्षी देखील कणपोळी संघ या स्पर्धेमध्ये आला आणि खूप चांगली कामगिरी. मागच्या वर्षी कणपोळी संघानं सेकंड प्राइज अर्थात रनरअप संघ राहिला. कारण प्रेमनाथ इलेव्हन मोरबी संघानं त्या संघाला परास्त केलं मेघापाण्यामध्ये आणि हा संघ सेकंड नंबर अर्थात रनरअप संघ राहिला या स्पर्धेमध्ये. मध्ये यावर्षी तेच स्वप्न घेऊन इथे उतरला मैदानावरती. पहिला मॅच देखील खूप चांगला जिंकला. मध्ये इथे दुसरा मॅच बघा. इथे त्यांचा समोर देवांश इलेव्हन चिंचपाडा संघ. तर निश्चित मागच्या वर्षी हा संघ तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी राहिला. कारण सेकंड प्राइज गावदेवी काकडबर संघ राहिला आणि फर्स्ट प्राइज प्रेमनाथ इलेव्हन मोरबी संघ होता. आणि निश्चित हा संघ तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी होता. मध्ये यावर्षी स्वप्न उंच घेऊन आलाय. यावर्षी चॅम्पियन होण्याचं त्यांचं स्वप्न आहे मैदानावरती. हा चेंडू सुरेख होता पडल्यानंतर डीप राहिला. फलंदाज मात्र बीट होत आहेत. धाव संख्या अद्याप स्थिरावलेली आपण पाहणार. एकूण स्कोर आपण पाहतो इथे 11 धावा. सेकंड ओव्हर गोलंदाज आदेश मते. पहिला पापडपूरमध्ये सुधीर पांडेनं खूप चांगली गोलंदाजी केली. मध्ये इथे आदेश पांडेच्या आदेश पतेच्या माध्यमातून गोलंदाजी केली जाते. खूप चांगला गोलंदाज आहे. निश्चित इथे सेकंड ओव्हर फेकतोय. हा चेंडू हवेमध्ये शतक दूर आहेत. जोपर्यंत येतील आणि तोपर्यंत मिळेल फक्त दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न दाखवलाय. शानदार रनिंग विथ द विकेट. दोघांमध्ये ताळमेळ खूप चांगला होता आणि इथे 2 धावा मिळतात. एकूण स्कोर पुढे सरकेत 13 धावा. षटक क्रमांक आपण पाहतो दुसऱ्या मैदानावरती सुरू आहे आणि एकूण धावा झाले ते 13 धावा. निश्चित इथे 45-40 धावेचं टार्गेट जरी सेट झालं तरी सुद्धा मॅच खूप चांगला पाहायला भेटेल. तरी एका बाजूला काळपुरी संघ म्हटलं तर त्यांच्याकडे बॅटिंग लाईनअप खूप मजबूत आहे. त्यामुळे देवांश इलेव्हन चिंचपडा टीमला इथे 40-45 धावेचं टार्गेट तरी सेट करावं लागेल. हा चेंडू सुरेख होता पडल्यानंतर बीट झालाय. बॉडीला ब्रश करून चेंडू इथे स्टीली मिडऑफच्या रेझरमध्ये. एकच धाव मिळते आणि 1 धावेच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरकेल. 14 धावा. सिंगडबच्या माध्यमातून संघ पुढे सरकतोय आणि एकूण स्कोर आतापर्यंत 14 पाहायला भेटला. चेतन
थर्ड ओवर तीसरे षटक मार्गस्थ मैदान गोलंदाज चेतन का वापर किया इतने आतापर्यंत स्कोर अपने पहाय भेट 15 धाबा पहिल्याच पावरप्लेमध्ये 10 धाबा एकपटले आणि असं वाटलं किती मोठी धावसंख्या उभारली जाईल. हा चेंडू इथे स्ट्रॉंग अपील, अपिलामध्ये उत्साह जास्त, आत्मविश्वास कमी पाहायला भेटला आणि इथे मात्र डॉट चेंडूची समाप्ती. देवांश इलेव्हन चिंचपाडा संघ एक बलाढ्य संघ, कारण मागच्या मॅचमध्ये खूप चांगली कामगिरी या संघाने केली आणि निश्चित समोरच्या संघाला परास्त करून हा संघ पुढे सरकला. सेकंड राउंड मध्ये मात्र आता त्यांच्या समोर कांपोळी संघ आहे आणि आतापर्यंत कांपोळी संघाकडनं गोलंदाजी खूप चांगली पाहायला भेटली. या वेळेस देखील बीट झालाय, फलंदाज बघा ऑनसाईट मध्ये शपलून करण्याचा प्रयत्न करतो आणि इथे चेंडू पडल्यानंतर थोडासा कळ देखील होतो आणि इथे फलंदाज वारंवार बीट झाल्यात. प्रयत्न मोठे ठेवावे लागतील कारण इथे सिंगल डबलनं देखील संघ पुढे सरकला तरी सुद्धा एक चांगली धावसंख्या उभारू शकेल. मात्र इथे बॅट्समॅनच इथे लक्ष फक्त मोठ्या फटक्यांवरती आणि या एका बाजूनं हा चेंडू सुरेक फटका मिडविकेटच्या दिशेला, शतरक्षक आहेत त्या ठिकाणी, येतील उचलतील फेकतील, मिळतायत मात्र 2 धावा आणि इथे बॅकअप मध्ये नाही आहे. जोपर्यंत बॅकअप लाभेल मिळाली 3री धाव आणि 3 धावीच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकेल 18 धावे होती. बघा जिथे 1 धाव होती तिथे 2 धावा आणि 3 धावा देखील मिळतात. हा क्रिकेट आहे कारण क्रिकेट अनुचित भरलेला क्रिकेटचा खेळ आहे. नेहमीच क्रिकेटमध्ये काही ना काही नवीन पाहायला भेटलं कारण क्रिकेटमधला इतिहास मी तुम्हाला सांगेल. या वर्षीचा इतिहास अर्थात 6 बॉल 36 ची आवश्यकता असताना क्रिकेटमध्ये निश्चित मोठी दिसाई संघाच्या फलंदाजानं ते 5 बॉलमध्ये 36 धाबा चेस केल्या. या वर्षीचा अजून एक विक्रम, सर्वात मोठा इतिहास अर्थात 1 बॉल 6 धाबीची गरज असताना गोलंदाजानं फेकलेले 6 चेंडू वाईट. हा चेंडू इथे मात्र विकेट करण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग आणि जेल देखील ड्रॉप झालाय. कॅचेस विन द मॅचेस असं म्हटलं जातं आणि इथे डावचितची संधी, फलंदाज बाद रनआउटच्या स्वरूपामध्ये माघारी परतावं लागते. जास्त वेगानं तो धावू शकला नाही आणि त्यामुळे त्याला माघारी यावं लागतंय. हा चेंडू हवेमध्ये, वन्स अगेन संधी दिली आहे. यावेळी एसटी रक्षक सोडणार नाहीयेत, बॅक टू बॅक झटके. फलंदाज मैदानाच्या बाहेर होतोय, रोशन पाटील बॅक टू द पवेलियन. तर इथे स्कोर आपण पाहतोय, धावपळकावरती लागलाय, एकूण स्कोर आपण पाहतोय 19 धावा लागल्यात. इथे फलंदाज 2 बाद झाल्यात, षटक देखील इथे समाप्त झाल्यात 3 आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर एकूण स्कोर आपण 18 धावा झाल्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर. कारण मागच्या मॅचमध्ये आपण पहिले मागच्या वेळेस पण पाहिलं तर अर्जुन बादला 1री धाव घेताना आणि इथे फक्त मिळतील 18 धाबा 3 षटकांच्या समाप्तीनंतर. 6.00 ची सरासरी करताना इथे चिंचपाटा टीमनं फक्त 18 धाबा लावल्यात. हा चेंडू सुरेख होता, पडल्यानंतर इथे 1 धाव मिळते 1 धावाच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरकतीय 19 धाबा.
तर धावसंख्या आपण पाहतोय ते 19 धावा धावगती लागले. अंतिम षटक प्रगतीवर गोलंदाज वापर केला या ठिकाणी चौथ्या षटकामध्ये. राहुल तर हा चेंडू आपण पाहतो ऑप्शनच्या बाहेर 45 वर घोषित केला. एकूण धावसंख्या आपण पाहतोय धावपळकाबती 20 धावा. तर निश्चित आपण पाहतोय रात्रसारी गोरख पाटे देखील मॅचला एन्जॉय करतात. क्रिकेटचे खूप प्रेमी आहेत. आता चर्चा सुरू होती इथे प्रसाद सहस्त्रबुद्धे सोबत की सचिन तेंडुलकरची मॅच देखील तुम्ही कव्हर करता का, अशी चर्चा सुरू होती. तर प्रसाद सरांना विनंती करेल की त्यांना घेऊन जा. हा चेंडू इथे डायरेक्ट हिटचा प्रयत्न केला बॅकअप मध्ये, कोणी नाहीये तोपर्यंत इथे धावा मिळतील. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करत आहेत आणि मिळाली ही दुसरी धाव. धावसंख्या पुढे सरकेल. एकूण स्कोर आपण पाहतोय 22 रन 22 धावा धावपळीत लागल्यात. तर इथे आपण पाहतो 22 धावा धावपळीत लागल्यात. अंतिम षटक प्रगतीवर आतापर्यंत बॉल फेकले त्या ठिकाणी राहुलनं गोलंदाजी करताना दोन बॉल. तर अद्यापी चार चेंडू शिल्लक असतील आणि चार चेंडूमध्ये जास्तीत जास्त धावा कशा बनल्या जातील याचा प्रयत्न करतील. तर गोलंदाज आपण पाहतो या ठिकाणी आपण पाहतोय तर राहुलचा वापर केला. आतापर्यंत दोन बॉल फेकलेत. स्ट्राइकडे होती फलंदाज. हा चेंडू खोलपट टप्प्याचा होता. मिडविकेटच्या दिशेनं सुरेख फटका. मात्र तेवढंच चांगलं बॅकअप लाभलं आणि जोपर्यंत फेक केली जाईल तोपर्यंत मिळतील ते दोन धाबा. या दोन धाबीच्या मदतीने एकूण स्कोर आपण पाहतोय 24 लॉस ऑफ टू विकेट. आत्ता मात्र इथे संघ पुढे सरकला आणि निश्चित इथे एका बाजूला कौतुक करायला हवं इथे कानपुर टीमच्या गोलंदाजांचं आणि त्यानं वर्चस्व गाजवलं. कारण पहिल्याच ओव्हरमध्ये सुधीर पाटीलनं गोलंदाजी करताना 10 धावा एका खर्च केला आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर सेकंड ओव्हर हाताळलं इथे आदेश मतेनं आपल्या टीमला कमबॅक मिळवून दिलं. त्यानं फक्त 4 धावा दिल्या आणि त्याच्यानंतर आपण पाहतो इथे ज्यावेळेस तिसरं षटक फेकलं त्यावेळेस देखील फक्त 4 धावा आल्या. तर आत्ता मात्र धावसंख्या 24 आत्तापर्यंत 6 धावा खर्च केल्यात गोलंदाजी करताना 3 बॉलवरती. हा चेंडू इथे डायरेक्ट हिटचा प्रयत्न करत आहेत फलंदाज बाद बिग विकेट धावचेच्या स्वरूपामध्ये आणि पंचांचा इशारा येतोय इट इज अ वाईट. तुला आता कसं वाटतोय लुळू भाऊ मला गार गार वाटाय. तर पंचांचा इशारा येतो दोन धावेची पॅनल्टी. कारण बघा इथे गैरवर्तणूक खेळास इथे निश्चित पॅनल्टी देखील सामोरं जावं लागतंय. तर पंचचा इशारा येतोय दोन रन्सची पॅनल्टी असेल का पंच. यस दोन धावीची पॅनल्टी. तर धावसंख्या झाली धावपळकावती. एकूण स्कोर आपण पाहतोय 26 रन. पंचवीस धावा धावपळती लागल्यात. निश्चित आपण पाहतोय तीन बॉल अद्याप शिल्लक असतील. तीन चेंडू इथे फेकल्यात. हा चेंडू सुरेख फटका इथे चेंडू जाईल मिडविकेटच्या दिशेला कार्पेटच्या माध्यमातून. जोपर्यंत उचलून फेक केली जाईल तोपर्यंत मिळतील पुन्हा एकदा दोन धावा. धावसंख्या पुढे सरकती. एकूण स्कोर आपण पाहतो धावपळकाबती लागलाय तो 27 धावा. निश्चित आपण पाहतो निश्चित मॅच या क्षणाला दोन ताकदवर टीम. एका बाजूला आपण पाहतो कानपुरी संघ आणि त्याला फाईट करतो चिंचपाडा संघ. मात्र चिंचपाडा संघानं सुरुवात खूप चांगली केली सातत्य त्या टीमला टिकवता नाहीये. हा चेंडू सुरेख होता खोलपट टप्प्याचा आणि पडल्यानंतर
इथे डॉट चेंडूची समाप्ती. तर एकूण स्कोर धावपळकाबती लागले तो आतापर्यंत आपण पाहतोय निश्चित 27 धावा. आणि या क्षणाला जर आपण जगदीश पाहिलं इथे 30 धावा जरी बनवले तरी सुद्धा मॅच खूप चांगला पाहायला भेटेल, कारण या क्षणाला गोलंदाजी खूप महत्त्वाची ठरते. खेळपट्टी ही आता गोलंदाजाला साथ देते आणि इथे धाव घेण्याचा प्रयत्न करेल फलंदाज होतोय धावचित शेवटच्या बॉलवरती. आणि एकूण स्कोर 27 धावा तर 28 धावेचं लक्ष असेल. दिवसाच होत मनान आज दिवस. सत्तावीस धाबा केल्यात 28 धाबेचं लक्ष असेल. तर निश्चित आपण पाहतो 2 दिवस 2 रात्र आम्हाला देखील खूप चांगली साथ दिली या स्पर्धेमध्ये अनंतषट गवई स्मृती चषकामध्ये. त्यांचे नारळीचे घोडवाज जगदीश पाटील त्याचं देखील आपण स्वागत करूया. मी विनंती करेल पवन जाधवला की आपले शुभांचे तर जगदीश पाटीलचा आपण शुभसन्मान करावा. तर इथे पवन जाधवला विनंती करतो आपल्या शुभहस्ते जगदीशचं स्वागत करायचं आहे. खूप चांगला आवाज, कारण 2 दिवस इथे प्रेक्षकांची मनं जिंकली आपल्या आवाजानं. तर जगदीश पाटील यांचा शुभसन्मान आमच्या बॅट्समॅनवरती केला जाईल. शाल पुष्पगुच्छांनी या स्पर्धेचा मोमेंटो आहे तर सन्मानचिन्ह देऊन जगदीश पाटीलचं स्वागत आमच्या बॅट्समॅनवरती. थँक्यू सो मच जगदीश. तर 28 धावेचं लक्ष ज्या प्रकारे 2 धावेची पॅनल्टी लागली आहे मध्ये षटक संपल्यानंतर आम्ही त्या 2 धावा इथे ऍड करू कानपोळी टीमच्या खात्यामध्ये. तर निश्चित वळूया मॅचकडे. 24 बॉल 28 समीकरण मैदानावरती असेल. मॅच कसं असेल ऐकूया मायक्रोफोनवरती जगदीश पाटील यांना. थँक्यू सो मच योगेश मडबी. तर पाच सामना लो स्कोरचा पाहायला मिळतो. पुन्हा एकदा गोलंदाज मात्र आपला दबदबा या ठिकाणी प्रस्थापित करतात. येणारे 24 बॉल 28 धावेची गरज असेल ती मात्र या कानपोरली टीमला. सलामीची जोडी मैदानामध्ये आली आहे. एकीकडे कृष्णा आणि दुसरीकडे असेल तो फलंदाज आदेश. सलामीची जोडी मैदानामध्ये पाहतोय. तर गोलंदाज हरेश केनी पहिलं षटक संघाच्या बत्तीने घेऊन आलाय. फार कमी धावसंख्येचा सामना पाहायला मिळतोय. देवांश लिहून चिंचपाडा संघाने पहिल्या षटकात 10 धावा कुठल्यानंतर उर्वरित 3 षटकात त्यांना पाहिजे तशी फलंदाजी करता आली नाही आहे. सामना मॅच येथे सुरू होतोय. पहिलं षटक पहिला चेंडू रिलीज ऑफ डिलिव्हरी या ठिकाणी पाहायला मिळेल. पहिला चेंडू यावेळेस मात्र ऑन साईडला खेळून काढतोय मिड विकेटला आणि सिंगल प्रस्थापित केली जातोय. क्षेत्ररक्षणांची पाबंदी असलेले षटक पाहायला मिळतोय. तर शेवटचा मॅच
पाहतोय आपण या तिसऱ्या रात्रीमध्ये फुलटॉसचा चेंडू होता गॅपमध्ये ढकलायचा होता, चेंडू येतो एक्स्ट्रा कव्हरला डीपमध्ये आणि तोपर्यंत पुन्हा एकदा एक धाव पाहतोय आपण, दोन धावा दोन बॉलमध्ये आल्यात। तर जरीसुद्धा सामना कमी धावसंख्येचा असला तरी येथे मात्र गोलंदाज आपण नेहमीचा हाबी होताना पाहिलेत, वरचढ होताना पाहिलेत, कारण सुरुवात जरी मगाशी चांगली झाली त्याच्यानंतर मात्र कमी धावा पाहायला मिळतात। हा चेंडू यावेळेस अक्रॉस दी लाईनने खेळायचं होतं जागा बनून, मात्र गोलंदाजाने लवकर ओळखलं आणि अतिशय वेगाने चेंडू फेकलाय, त्यामुळे एस्टेनच्या वरून हा चेंडू गेलाय डॉट चेंडूची सांगता पाहतोय। रिवर्स अटेम्प्ट करतो यावेळेस बॅकफुट पॉइंटला, खराब क्षेत्ररक्षण होतंय तिथे आणि चेंडू मात्र पाठीमागे निघून जातोय, तोपर्यंत दोन धावा एकवटल्या गेल्यात, दोन्ही धावसंख्या पुढे सरकताना पाहतोय आपण, चार धावा। चार बॉल फेकल्या आणि चार धावा, पुन्हा एकदा रिवर्स यावेळेस मात्र सक्सेसफुल होतोय, चेंडू मात्र सीमा पलीकडे जातोय, दमदार चौकार। मला काय, मी डायरेक्ट खेळतोय, मी डायरेक्ट मारतोय, मारामारीच मला पडते। चौकार पाहायला मिळतोय, आठ डबा धापडकावरती आल्यात, शेवटचा बॉल असेल या पहिल्या षटकातील, एक चौकार आले थोडासा दिलासा मिळतोय तो कानपली टीमला। पुन्हा एकदा यावेळेस फटका पसलाय की काय, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक झेल काली, फलंदाज होतोय बाद, पहिला विकेटचं पतन, पहिला धक्का। तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है, तुमसे मिलना बातें करना। क्षेत्ररक्षण लावून घ्या, आठ डबा आल्या धापलकावरती, तर नवीन गोलंदाज फलंदाज चेतन येतोय, गोलंदाज भाई केनी चा वापर या दुसऱ्या षटकामध्ये केला, आज मात्र सुभाष मुणकर सर का गोलंदाज नाही आहे, तर राकेश सुद्धा आज नाही आहेत, मात्र दोन महत्वाचे खेळाडू आज, एक फलंदाज एक गोलंदाज नाही आहे चिंचपाडा टीमच्या वतीने पाहायला मिळतोय, कारण खूप दूरवरचा प्रवास पार करून आल्यात संघ। यावेळेस मात्र चेंडूची लाईन अतिशय सुरेख होती, पहिला चेंडू यावेळेला थोडासा बाउन्स दिला चेंडूला आणि एक डॉट चेंडूची सांगता। यावेळेस पुन्हा एकदा टॅप केला जातोय चेंडूला, गॅपमध्ये ढकलण्याचा प्रयत्न राहिलाय, चेंडूवरती वेगाने क्षेत्ररक्षक, एकच धाव मिळेल, तर मगाशीसुद्धा जो पेट आणि ओढा पण व्हाल यांच्यामध्ये सामना झाला, मी म्हणेन चुकीचं बरेच वेळेला क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, कारण ज्या ठिकाणी फलंदाज मिडविकेटला खेळत होता त्या ठिकाणी चौथ्यांदा बॉल गेला आणि एकही फिल्डर नव्हता, त्यामुळे त्याचा फायदा उचलला वाल संघाने आणि तो मात्र सामना त्याने जिंकला देते। पुन्हा एकदा त्याचप्रकारे चेंडूची लाईन ठेवली होती आणि त्याच विभागामध्ये आहे, दुसऱ्या धावायचा प्रयत्न नाही आहे, सिंगल मिळतोय आणि एक एक धावसंख्येला या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय, तर टोटल दहा धावा धापलकावरती आल्यात।
आता मात्र चेंडू आउटसाइड अम्स्टम्पला बाहेर बाहेरून जातो आहे आणि पंच मात्र वाईडची खूण करतात या ठिकाणी. एक धाव अवंत रूपाने पाहतोय. अद्यापर्यंत एकेकी धाब्यासाठी संघर्ष करावा लागलाय, मात्र संघर्ष कुठपर्यंत जाहीर राहील. यावेळेस मात्र चेंडू चांगला होता. तर एक धाव कंप्लीट केली जातोय. चिकी सिंगल या ठिकाणी पाहतोय आपण. सिंगल डबलने सुद्धा विजयाच्या दिशेने वाटचाल करेल, मात्र जास्त जास्त डॉट चेंडू फेकावे लागेल. एखादं षटक परिपूर्ण फेकावं लागेल चिंचपाडा टीमला. यावेळेस पूळ करण्याचा प्रयत्न, बराच वेळ चेंडू आभेत होता, क्षेत्ररक्षक झेल खाली आणि फलंदाज बाद. हॅलो, तर फलंदाज बाद झालाय. चांगला झेल टिपलाय डीप मिड विकेटवर येत असताना. तर नवीन फलंदाज प्रीतम स्ट्राईकला चेतन सारखा फलंदाज आहे. अद्याप बॉल लास्ट वन टू गो. यावेळेस फटका चांगला आहे, मात्र चेंडू हवेतून फ्लाय होतोय आणि हा षटकार. चला लगेच सामना सुरू करा. बॉल तर शेवटच्या बॉलवरती षटकार आलाय, त्यामुळे समीकरण थोडस सोपं पाहायला मिळतोय. तर धावसंख्या झाली आहे धावपलकावरती 18. तर 18 धावा धावपलकावरती गोलंदाज किरण परमारचा वापर तिसऱ्या षटकामध्ये. किरण हा चेंडू लेटकट केल्याचं होतं. यावेळेस मात्र धावची जी संधी होती ती मात्र मिळत नाही आहे. तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली गेली आहे. तर 19 धाबा धावपलकावरती झाल्यात.
या वेळेत फटका पुन्हा एकदा चांगला आहे मिडविकेटला कारपेटीच्या सहाय्याने आणि धाव मात्र मिळतो एकच. तर 20 धावा धा फलकावरती. तेवढीच चांगले महत्त्वाची षटकं हाताळी गेलेत. या ठिकाणी एक मगाशी षटकार पाहायला मिळाला ते मात्र षटकाराने थोडासा दिलासा मिळतो त्या संघाला. पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन कट करतो एकच धाव. सुरेख रणनीती आखली जातोय आणि एक एक धावेसाठी मात्र या ठिकाणी झुंजवलं गेलंय. हा चेंडू चांगला होता पडल्यानंतर आतमध्ये आलाय. हलकस अपील केलं होतं अपीलमध्ये उत्साह जास्त पाहायला मिळाला. एक एक डॉट चेंडू फेकावा लागेल एक एक चिते. या ठिकाणी आम्ही सांगू तुम्हाला षटक समाप्त झाल्यानंतर. यावेळेस पुन्हा एकदा बीट होतोय फलंदाज. गुड बॉलिंग. बॅक टू बॅक दोन चेंडू. त्यावेळेस मात्र एज लागतोय चेंडू मात्र सिली मिडॉपला. त्या ठिकाणी पहा वेगाने फेकवण्याची गरज होती का मात्र एक धाव होती तिथे या दोन धावा पाहायला मिळाल्यात. तीन धावा आणि फलंदाज बाद. पंचवीस धाबा शेवटचा बॉल असेल या षटकामध्ये. यावेळेस फटका चांगला होता चेंडू हवेत आहे आणि झेल त्या ठिकाणी टिपलाय फलंदाज बाद. चला या ठिकाणी पाहिलं तर एका धावेची गरज आहे. तीन धावांची गरज होती मात्र ज्या पॅनल्टीच्या दोन धावा लागल्या होत्या त्यामुळे एका धावेची गरज असेल. सहा चेंडू एक धाव. प्रणय शेवटचा षटक घेऊन आलाय.
पहिलाच बॉल आणि हा निश्चितचा डीप मिड विकेटला चौकार पाहायला मिळतोय आणि सामना संपवलाय. सामना जिंकलाय तो कानपोली टीमने.